आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग गोकुळ तू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. भ्रष्टाचार करणाऱ्या सरकारचा निषेध असो. भ्रष्टाचार करणाऱ्या ठेकेदारांचा निषेध असो. ठेकेदाराला अभय देणाऱ्या अधिकाऱ्यांचा निषेध असो. जनतेचा लूट करणाऱ्या अधिकाऱ्यांचा निषेध असो. जनतेचे पैसे लूट करणाऱ्या सार्वजनिक बांधकाम विभागाचा निषेध असो. आवाज कोणाचा? महाविकास आघाडीचा. आवाज कोणाचा? महाविकास आघाडीचा. महाविकास आघाडीचा. महाविकास आघाडीचा. भ्रष्टाचार करणाऱ्या सरकारचा. सर्वसामान्य जनतेचे पैसे लूट करणाऱ्या अधिकाऱ्यांचा. रमदुलजी, काय सांगाल? उपोषणाला सुरुवात केली आहे, नेमके काय विषय आहेत, काय मागण्या आहेत? आज वैभववाडी येथे महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी लाक्षणिक उपोषण आम्ही या ठिकाणी स्वीकारलेलं आहे. आपल्याला कल्पना असेल की रस्त्याच्या कामामध्ये अतिशय मोठा बोगसपणा आणि भ्रष्टाचारपणा या ठिकाणी झालेला आहे. उंबर्डे कुसूर रस्ता, भुईबोडा घाट यामध्ये सातत्याने होणारे अपघात, एस टीचे अपघातसुद्धा मोठ्या प्रमाणात झालेले होते, बाईकस्वारांचे अपघात झालेले होते आणि या सरकारने या ठिकाणी याची गंभीर दखल घेतलेली नाही आहे. ठेकेदार या कामामध्ये अतिशय भ्रष्टपणे भ्रष्टाचार करत आहेत. अधिकारी त्यांना या ठिकाणी संरक्षण देत आहेत आणि हे मिलीभगत चाललेलं हे सरकारांचं काम आहे. यासाठी याचा निषेध करण्यासाठी आणि सार्वजनिक बांधकामाच्या विरोधामध्ये आवाज उचलण्यासाठी हे जनतेचे आणि सर्वसामान्यांचे प्रश्न आहेत. या ठिकाणी अपघाताची मालिका सुरूच आहे. बळी जाण्याचं या ठिकाणी सरकार वाट पाहतंय का? सार्वजनिक बांधकाम विभाग झोपलाय का? या ठिकाणी सर्वसामान्यांना होणारा त्रास, प्रचंड मनस्ताप होतोय, मोठे अपघात होत आहेत, गंभीर स्वरूपाचे अपघात झालेले आहेत. सुदैवाने कोणतीही मोठी जीवितहानी झालेली नाही आहे. मात्र जीवितहानीची वाट हे विभाग पाहतंय का? हे सरकार पाहतंय का? आणि यासाठी आज आम्ही न्याय मागण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विरोधामध्ये आज या ठिकाणी आम्ही निषेध आंदोलन करत आहोत. आम्हाला खात्री आहे की या ठिकाणी हे सर्वसामान्यांचे प्रश्न आम्ही घेऊन इथे बसलेलो आहोत. जोपर्यंत आमच्या प्रश्नांचा पूर्णपणे निवाडा होत नाही, आम्हाला लेखी आश्वासन मिळत नाही, कामाला सुरुवात होत नाही आणि अधिकाऱ्यांवरती कारवाई, ज्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे अशा ठेकेदारांवरती जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन स्थगित करणार नाही. महाविकास आघाडीचा नेहमी सातत्यानं आवाज हा भ्रष्टाचाराविरोधात राहिलेला आहे, यापुढेही राहील. हे जनतेचे प्रश्न आहेत आणि जनतेच्या सर्वसामान्य जनतेच्या पैशाची लूट या ठिकाणी खुलेआमपणे केली जाते आणि याला अभय सरकारी पक्ष देत आहे. यासाठी हे आजचं आमचं हे उपोषण आहे. रवींद्रजी, तुम्ही पण एक राष्ट्रवादी पक्षाचं नेतृत्व करताय, तुम्ही देखील या आंदोलनात सहभागी झालाय, काय वाटतंय, काय सांगा? मी याच्यावर वेळोवेळी आवाज उठवलेला आहे. याच्यासाठी आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंत पाटील यांना पण निवेदन दिलेलं आहे. हे सर्व भ्रष्टाचार चालला आहे आणि आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री एवढं मोठं घाट वगैरे बंद असून पण इकडे फिरकले नाही. त्यावर आमच्या सर्वसामान्य जनतेच्या आवाजासाठी म्हणून त्यांनी ह्याच्यात लक्ष घालून जे अधिकाऱ्यांनी ह्या संगनमताने भ्रष्टाचार केलेला आहे बेनामी ठेकेदारांबरोबर, त्याच्यावर लक्ष देऊन त्यांनी आवर्जून लक्ष घालावं अशी आमची मागणी आहे. आपण ठेकेदारावरती कारवाईची पण मागणी केली आहे आणि संबंधित अधिकाऱ्यांवरती. होय. यावर कोणती जर कारवाई झाली नसेल तर पुढची भूमिका काय असणार आहे आपली? तर याच्यावर आणखी आम्ही ह्याच्यावरती वरिष्ठांच्या आदेशानुसार पुढील धोरण अवलंबून त्याच्यावर मार्ग या ठिकाणी आमचे तालुका प्रमुख सन्माननीय मंगेशबाई लोके यांनी जुलैमध्ये एक निवेदन दिलं होतं. ज्यावेळेला मोठी दुर्घटना भुईबोडा घाटामध्ये घडली होती त्याची सखोल चौकशी व्हावी आणि जनतेसमोर अहवाल यावा यासाठी पत्र लिहिलं होतं. मात्र आज तगायत त्या पत्राचं उत्तर त्यांनी दिलेलं नाही. ज्या वेळेला महाविकास आणि खरोखरच एक निंदाजनक अशी एक गोष्ट आम्हाला या ठिकाणी या अधिकाऱ्यांकडून मिळाली की ज्या वेळेला या भुईबोडा घाटामध्ये संरक्षण भिंत कोसळली त्याचा अहवाल
आम्ही या ठिकाणी मागितला त्यावेळी त्यांनी लेखी स्वरूपामध्ये कळवलेलं आहे की ते झालेलं काम हे अतिशय दर्जेदार होतं. खरोखर निंदा आणि कीव वाटते या अधिकाऱ्यांची. आणि असले अधिकारी सार्वजनिक बांधकाम विभागाचे सिंधुदुर्गाला लाभले, वैभववाडी तालुक्याला लाभले. खरोखरच ही संतापजनक गोष्ट आहे की त्यांच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते की एक संरक्षण भिंत अतिशय महत्त्वाचा असलेला हा भुईगौडा घाट याच्यामध्ये कोसळते आणि त्या कोसळलेल्या भिंतीचा तुम्ही रिपोर्ट देताय की हे काम दर्जेदार होतं. खरोखरच त्यांची डिग्री आता बोगस आहे का, त्यांचं झालेलं शिक्षण बोगस आहे का, असं आम्हाला वाटू लागलेलं आहे. आणि असे अधिकारी जोपर्यंत वैभवडीत असतील, सार्वजनिक बांधकाम विभागात असतील, तोपर्यंत आपल्या विभागाला कसा न्याय मिळेल. या वैभवडी तालुक्यावरती सातत्याने अन्याय होतोय. एखादं काम ज्या वेळेला मंजूर होतं किंवा 10 आणि 15 वर्षानंतर निधी येतो रस्त्याला आणि आलेला निधी हा तुम्ही अशा पद्धतीनं अपव्यय करून, भ्रष्टाचार करून, संगनमताने तो वाया घालवत असाल तर जनतेची भावना तीव्र आहे आणि त्याचा आम्ही निषेध करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.